नमस्कार. गोमंतकाच्या या स्पेशल एपिसोडमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मन म्हटलं की त्याचा थेट संबंध येतो तो आपल्या काळजाशी म्हणजे हृदयाशी. आणि आजच्या ह्या धकाधुकीच्या जीवनात आपलं हृदय कसं त्याचं स्वास्थ्य मेंटेन करायला पाहिजे किंवा हृदयाची आपल्या काळजाची कशी आपण काळजी घेतली पाहिजे यासाठी आपल्याला दोन तज्ज्ञ इथे आमच्या स्टुडिओमध्ये लाभलेले आहे. एक म्हणजे नावाजलेले नामांकित डॉक्टर MD दीक्षित आहे आमच्यासोबत आणि दुसरे डॉक्टर प्रभू हलकट्टी. तर तुम्हा दोघांचं आमच्या गोमंतक स्टुडिओमध्ये स्वागत आहे सर. सर्वप्रथम आमच्यासोबत आहे जे डॉक्टर MD दीक्षित आहेत. त्यांचा अनुभव 35,000हून त्यांनी हृदय शस्त्रक्रिया केलेली आहे. 30 वर्षाहून अधिक त्यांचा या क्षेत्रात प्रवास आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे सर हे हृदय विकार जे असतील काय किंवा हृदयाचे जे आजार असतील ते आजकाल प्रौढ पिढीमध्ये मर्यादित न राहता तरुण पिढीमध्ये आम्हाला खूप बघायला मिळतं. तर ह्यावरती तुम्ही काय सांगू इच्छिता? मी प्रथम सगळे तुमचे गोमंतक श्रोतांना आमचा नमस्कार. आणि हे जे प्रश्न तुम्ही विचारला हे अति महत्त्वाचा प्रश्न आहे. मी आता असं सांगायला सुरू केलं आहे की जेव्हा मी प्रॅक्टिस सुरू केलं 20-25 वर्षापूर्वी त्यावेळेला मुलगा आपल्या वडिलांना घेऊन येत होता की आमच्या वडिलांना हृदयविकार झाला आहे, त्यांचं बायपास करा, त्यांना ट्रीटमेंट द्या. आता वडील घेऊन येतात आमच्या मुलाला हृदयविकार झाला आहे आणि त्यांना ट्रीटमेंट द्या. म्हणजे हे जरा उलट झालेलं आहे. पूर्वी कसं आपल्याला वाटत होतं की असं आपल्याला शिकवलं पण जात होतं की स्त्री लोकांना हृदयाचे रोग कमी असतात. आता ते पण वाढलेलं आहे. सो पूर्वी जे आम्ही शिकलेलं आहे ते आता सध्याला ते मान्य नाही आहे. सगळीकडे हृदयविकारचं जे घटना आहे आणि ज्याचं हे आहे ते वाढतच चाललेलं आहे. हे का वाढलं आहे म्हणजे आपलं जीवनशैली कम्प्लिटली बदललेलं आहे. आपल्या जीवनात टेक्नॉलॉजी आलेलं आहे. आपलं जे आहार आहे ते सगळं बदललेलं आहे. आपलं जे हालचाल आहे म्हणजे आपण पूर्वी कसं सायकल मारायचं, चालायचं आणि विहिरीतनं ओढायचं, नाहीतर कुठे पण जायचं असेल तर चालत खूप जायचं. हे जे आपलं शरीराला जे श्रम होत होतं त्यांनी ना आपलं हृदय स्वस्थ राहत होतं. आता टेक्नॉलॉजी आलेलं आहे. कुठे पण लागलं तर आपण स्कूटरवर जातो, नाहीतर जेवण आपल्याला इवन आता बाहेर जाऊन काय खरेदी पण करायचं नाही, तुम्ही फोनवरती ऑर्डर केलं ते घरी येऊन देऊन जातात. म्हणजे आता हालचाल सगळं बंद झालेलं आहे. टेक्नॉलॉजी वाढलेलं आहे आणि आपलं आहार पण सगळं चेंज झालं आहे. फास्ट फूड आलं आहे, हे सगळं आलं आहे. ह्यामुळे ना त्याचं इफेक्ट हृदयावर येते. त्यांनी ब्लड प्रेशर वाढलेलं आहे, लठ्ठपणा वाढलेलं, ओबेसिटी जास्त झालं आहे, डायबिटीस जास्त झालं आहे. हे सगळं तुम्ही बघितलं तर असं वाटते की बाबा आता ह्याचं सगळं डायरेक्ट संबंध हृदयाशी असते. म्हणून हृदयविकार आणि हृदयाचे रोग जास्त वाढायला लागले आहेत. सर तुमचं जे योगदान आहे किंवा तुमची जी प्रॅक्टिस आहे ती हृदय शस्त्रक्रियामध्ये आहे. तर त्याचसोबत डॉक्टर प्रभू हलकट्टी जे आहेत त्यांचा एन्जिओप्लास्टीमध्ये आहे. तर ही जी क्रिया आहे ती हृदयाच्या वरती बाहेरून केली जाते. सो या संदर्भात जर तुम्हाला सांगायचं असेल की कशी आपण काळजी घेतली पाहिजे बाहेरून काळजाची तर त्यासाठी तुम्ही काय सांगू? नाही, आता हार्ट अटॅक येते नाही त्याला मॅक्सिमम आम्हाला प्रिव्हेन्शन इज इम्पॉर्टंट. प्रिव्हेन्शन म्हटलं तर सर म्हणायला लागलं की डॉक्टर दीक्षित शुगर कंट्रोल करायचं, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवायचं आणि रेग्युलर वॉकिंग. मिनिमम एव्हरी पर्सन शुड वॉक फॉर 45 मिनिट्स पर डे. अँड योगा दॅट इज ऑल्सो इम्पॉर्टंट बिकॉज स्ट्रेस इज रिलीव्ड बाय दिस योगा अँड मेडिटेशन. अँड कंट्रोल ऑफ ब्लड शुगर, डायबिटीज, वॉकिंग, वेट कमी करायचं. सो ऑल दीज आर इम्पॉर्टंट फॅक्टर्स. ते कंट्रोलमध्ये ठेवल्याने हार्ट अटॅक यायचं चान्सेस फार कमी असते. पण सर मी हालीच आपण खूपदा असं ऐकलं आहे की
एक्सरसाइज करणारे म्हणजे जिममध्ये जाणाऱ्या लोकांना, मुलांना पण, तरुण लोकांना पण असं हृदयाचे आजार झालेले आहेत. आपण म्हणतो की त्यांना अटॅक आला जिम करत असताना, तर हे का होत असतं? बरोबर, ते एक्सरसाइज करते, जास्त एक्सरसाइज करून हार्टला स्ट्रेन करते ते. दॅट इज शुड नॉट बी डन. इट हॅज टू बी मॉडरेट. आम्ही काय म्हणते कार्डिओवॅस्क्युलर एक्सरसाइजेस. सो ते केलं तर इम्पॉर्टंट आहे. ते आम्ही काय करते, हेवी वेट लिफ्टिंग करून ते एक्सरसाइज करते ने ते हार्टवर प्रेशर येते. दे विल गो ऑन 40 kg वेट, 50 kg वेट. ते केलं तर इट इज कॉल्ड आयसोमेट्रिक एक्सरसाइजेस. त्याला ब्लड प्रेशर वाढते, हार्टबीट वाढते, आणि त्याच्यासाठी सो मेनी पीपल तुम्ही न्यूजमध्ये येते आणि इथं आम्ही पण बघितले ॲक्टर अँड ॲक्ट्रेस जिममध्येच हार्ट अटॅक येऊन एक्सपायर झाला. दॅट इज बिकॉज दे डू अ हेवी स्ट्रेनियस एक्सरसाइजेस. ते करायचं नाही. इट हॅज टू बी. सर पण सांगते त्याच्यावर. त्याचं आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे हजारो लोक जिमला जातात, सगळ्यांना होत नाही, एकट्या कोणाला तर होते, आणि ते झालं की नाही सगळ्यांना असं वाटतं की सगळ्यांना होईल असं. पण कसं असतं की दुसरी गोष्ट असं आहे की जिमला जे जातात आणि हेवी एक्सरसाइज करतात, कुणाचं मेडिकल चेकअप होत नाही. बरोबर. कोणाला पण माहीत नसते की बाबा त्यांना पूर्वी पण त्यांना काय हृदयाचे रोग होतं की नाही, काय माहीत नसते. आणि ते माहीत नसताना आपण काहीतरी करायला गेलं तर त्यांचं हार्ट अटॅक येण्याची शक्यता जास्त असते. दुसरं असं आहे की हृदयामध्ये तुम्ही जसं डॉक्टर प्रभूंनी सांगितले की तुम्ही जास्त म्हणजे तुमचं जेवढं बर्दाश्त होत नाही त्याच्यापेक्षा जास्त करायला गेला तर कधी पण हार्ट डॅमेज होते. आणि ते बघितलेलं आहे की ज्या लोक जास्ती सायकलिंग करतात, 100 किलोमीटर आणि मॅरेथॉन रनिंग जे करतात, त्यांचे ना ते स्टडीज केलेलं आहे ज्यात आहे ना त्यांचं हृदयाचे जे रक्तवाहिनी असतात, जे कॉरोनरी आर्टरी म्हणतो, त्यात त्यांना कॅल्सिफिकेशन जास्त होते. त्या लोकांचं कॅल्सिफिकेशन लेवल जास्त असते नॉर्मल माणसापेक्षा, आणि त्यांना होण्याची शक्यता थोडं जास्त असते. म्हणून मॉडरेशनमध्ये राहायचं, कुठलंही न जास्त करायचं ना कमी करायचं, मध्येच, पण ऑलवेज ॲक्टिव्ह राहायचं. ते एकच मार्ग आहे. सर, तुम्ही जसं आता सुरुवातीला सांगितलं की हा जो आता आजार आहे हृदयाचा, तो फार पूर्वी म्हणजे पुरुषांमध्येच दिसायचा, पण आता तो महिलांमध्ये दिसतो, तरुण पिढीमध्ये पण दिसतो. तुमचा असा एक्सपिरियन्स आम्हाला ऐकू आला, म्हणजे तुम्ही एका प्रेग्नेंट बाईवरती शस्त्रक्रिया केली. सो त्याबद्दल तुम्ही थोडं आम्हाला सांगा. युजली कसं असते की प्रेग्नन्सीमध्ये आपण हे जे प्रेग्नन्सी म्हणजे ते तरुणच असतात, 28-30 वर्षाचे असतात, 25 ते 30 वर्षाचे असतात. त्या लोकांना युजली हार्ट अटॅक कमी असते. अच्छा. पण हे आणि त्यात बाई लोकांना म्हणजे स्त्री लोकांना ते कमीच असते. त्याच्यात आणि ते प्रेग्नन्सी असून त्यांना जेव्हा छातीत दुखायला लागलं तेव्हा अँजिओग्राफी केलं तर तिन्ही रक्तवाहिनी ब्लॉक होते. अच्छा. आणि त्यांना आपण अँजिओप्लास्टी करू शकत नव्हतं कारण मल्टिपल ब्लॉक्स होते. तर त्याच्यासाठी त्यांना शस्त्रक्रिया करायला लागलं. आणि ते शस्त्रक्रिया असं करायला लागलं की ते आईला पण वाचवायचं होतं आणि बाळाला पण वाचवायचं होतं. म्हणजे ते पण ट्रायो काहीतरी तुम्ही म्हणतात त्याला, ट्रिपल बायपास. ओके. सो ते तिन्ही रक्तवाहिनीचं बायपास केलं सुदैवाने, आणि त्यांनी पेशंट ठीक झाले आणि ते घरी गेले. आता बाळ आणि ते आई दोघे ठीक आहेत. आणि हे असं कसं एक रक्तवाहिनीला बायपास केलेलं वर्ल्ड म्हणजे जगात त्याचं लिटरेचरमध्ये त्याचं नोंद असते, पण असं 3 बायपास केलेलं ते पण प्रेग्नंट वुमनमध्ये हे पहिल्यांदा झालेलं आहे. म्हणून ते जरा म्हणजे त्यांच्यात पण आपण करू शकतो सेफली, हे सांगायचं तात्पर्य. अच्छा. सर, जसं तुम्ही आता म्हणता की एन्जिओग्राफी झाली, एन्जिओप्लास्टी झाली, त्या व्यतिरिक्त अजून काही तंत्रज्ञानं आली आहेत का जेणेकरून आपण आपल्या हृदयाची काळजी घेऊ शकतो किंवा उपचार करू शकतो बाहेरनं? ठीक आहे. नॉर्मली कसं असते, एकदा वेळा हार्ट अटॅक झाला म्हणून डायग्नोसिस झाले. नॉर्मली कसं डायग्नोसिस होते, आम्ही ECG करते, त्याच्यामध्ये पण अटॅक दिसतात. आणि एकोकार्डिओग्राफी म्हणते, कलर डॉपलर एको, ते टी व्हीमध्ये आम्ही बघून एकोमध्ये हार्टचं पंपिंग, कुठं अटॅक झाले, किती पंपिंग आहे,
हार्ट डॅमेज झालं काय, हे सगळं बघितल्यानंतर दुसरी एक टेस्ट असते स्ट्रेस टेस्ट म्हणून TMT. म्हणून ते माणूसला वॉकिंग करून आम्ही ECG काढतो. त्याच्यामध्ये पण चेंजेस आला तर वी सब्जेक्ट देम फॉर एन्जिओग्राफी. एन्जिओग्राफी म्हटलं तर काय आहे, हार्टला आम्हाला 2 आर्टरी सर्क्युलेशन असते, त्याच्यामध्ये काय तर ब्लॉकेज आहे काय ते बघायला एन्जिओग्राफी करते. हे डायग्नॉस्टिक टेस्ट आहे. आम्ही आता नवीन टेक्निक म्हटलं तर 95% केसेस आम्ही आता एन्जिओग्राफी हाताचमध्ये करतो. पूर्वी कसं होतं, एक 10 वर्ष 5 वर्ष अगोदर पायाचमध्ये करणार, पण त्याला पेशंट हॅज टू लाय डाऊन 3 तास 2-4 तास ते बेडचमध्ये राहायला पाहिजे. आता काय झालं आहे, आम्ही ह्याचं रेडियल एन्जिओग्राफी करायला लागले. रेडियल एन्जिओग्राफीमध्ये काय होते, पेशंट कॅन वॉक इमिडिएटली, ते पेशंट कॅन वॉक अँड डू द वर्क. आणि ते एकदा वेळा आम्ही ब्लॉक बघितले, 1 ब्लॉक आहे 2 ब्लॉक आहे, त्याला आम्ही डिस्कस करते डॉक्टर दीक्षित आणि आम्ही सगळं डिस्कस करून कुठलं प्रोसिजर चांगलं आहे त्याला, देन वी डू रिमूव्ह द ब्लॉक, ते काढून आणि स्टेंट घालते. दॅट इज कॉल्ड एन्जिओप्लास्टी. आणि दुसरी नवीन टेक्निक म्हटलं तर एक आर्टरीला सर वन टेलिंग कॅल्शियम असते म्हणून. कॅल्शियम डिपॉझिशन म्हटलं तर काय, आर्टरी हार्ड असते, हार्ड आलं तर ते आम्ही सिम्पल एन्जिओप्लास्टी करायला होत नाही. त्यावेळेला आम्ही काय करते, रोटॅब्लेशन म्हटले त्याला. रोटॅब्लेशन म्हटलं तर ते कॅल्शियम कट करून, ते डायमंड कटर असते, डायमंड कटर आत आर्टरीमध्ये घालून कॅल्शियम काढून आम्ही स्टंट घालतो. दॅट इज वन ऑफ द न्यू टेक्निक. सो दॅट इज ओनली फॉर कॅल्शियम हार्ड ब्लॉकवर. सर समजा आता आपल्याला एका व्यक्तीला हार्ट अटॅक आला, मग पुन्हा जेव्हा त्याला दुसरा हार्ट अटॅक येतो तेव्हा ते कसं समजतं की बाबा हा हार्ट अटॅक आहे म्हणून? कुठल्याही हार्ट अटॅकमध्ये पहिलं म्हणजे त्यांना दुखते आणि दुखायचं छातीमध्ये दुखते आणि त्यांना घाम पण येते. त्यावेळेला डायबिटीस लोकांना युजली ते दुखायचं जे हे असते त्रास असते ते कमी असते, कमी प्रमाणात असते, कारण त्यांचा शुगर लेवल ज्यांना असते त्यांना दुख ती जाणीव होत नाही एवढं. सो त्यांना कमी असते. नॉर्मली हार्ट अटॅक आपण कसं डायग्नोज करतो म्हणजे ECGवरती करतो. ECG ताबडतोब काढला तर ECGमध्ये आपल्याला दिसते की बाबा त्यांना हार्ट अटॅक आहे म्हणून, आणि त्याप्रमाणे त्यांचे ब्लड टेस्ट वगैरे असतात. नाहीतर एन्जिओग्राफी इमिडिएट करतो हार्ट अटॅक आलं तर. सो ते करून मग आपण डायग्नोज करतो की बाबा त्यांना हार्ट अटॅक आलं. दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा कधी पण आलं तरीसुद्धा आपण ते प्रक्रिया त्यांना डायग्नोज करायचं तेच असते. पहिलं दुसरं तिसरं असलं तरीसुद्धा तेच असते. अच्छा, मग MICS म्हणजे काहीतरी आहे, ती कोणती शस्त्रक्रिया? MICS म्हणजे मिनिमल इन्व्हेजिव्ह कार्डियक सर्जरी और मिनिमल इन्व्हेजिव्ह कॉरोनरी सर्जरी. मिनिमल इन्व्हेजिव्ह म्हणजे आता कसं असते की नॉर्मली कन्व्हेन्शनली आपण जेव्हा बायपास करतो तेव्हा स्टर्नॉटमी करतो, म्हणजे छातीमध्ये असं ओपन करतो इकडनं आणि ते बायपास करून घेतो आपण असं. मिनिमली इन्व्हेजिव्हमध्ये कसं की हे जे इन्सिजन जे असते आपण जेवढं लेंथ कापतो ते एवढंच लेंथ हे साईडने असं कापायचं, साईडने, आणि बायपास करायचं. हे नवीन पद्धतीने करायला येते. सो आता ते नवीन पद्धतीने आम्ही पण करतो आहे आता. पण कसं आहे की सगळ्यांना ते सूट होत नाही, कारण एमर्जन्सीमध्ये आणि फार हार्ट वीक असेल हे असेल तर त्यांना तेवढं ते सूट होत नाही. त्याला आहे ना प्रॉपर कॅन्डिडेट असेल तर मिनिमल इन्व्हेजिव्हनी आपण करू शकतो आणि त्यांनी लवकर पेशंट रिकवर होतात आणि त्यांना दुःख जे असते पेन असते ते पण कमी असते. सो त्याला मिनिमल इन्व्हेजिव्ह करतो. त्या इन्सिजनने आपण बायपास करायचं असेल तर डावीकडनं आपण जातो, व्हॅल बदली करायचं असेल तर उजवीकडनं जायला लागते. पण त्याचं जे लेंथ असते इन्सिजनचं जे आपण जेवढं कापतो ते जर मिनिमम असते 4 इंच असते. 3 ते 4 इंच त्यातच आपण करू शकतो. तेवढंच नाही, आता नवीन पद्धती आल्या व्हिडिओस्कोपिक, म्हणजे कॅमेरा घालून ते पण करू शकतो. आणि आता तर नवीन पद्धत आहे रोबोटिक सर्जरी. रोबोट यूज करून आपण ते सर्जरी करू शकतो. ते कसं की सगळ्यांना आहे ना सगळं प्रोसिजर करू शकत नाही, लिमिटेड प्रोसिजर्स असतात. पण हे नवीन
टेक्नॉलॉजी सुरुवात झालेली आहे करायला आहे. तुम्ही कर्नाटकमध्ये सगळ्यात पहिली रोबोटिक केलं होतं. होय. टेक्नॉलॉजी वापरून हे ऑपरेशन मी जेव्हा बँगलोरला होतो तेव्हा पहिलं रोबोटिक केलं होतं. त्यावेळेला एक 8 काही 9 केसेस केलं होतं त्यावेळेला. पण नंतर मी जेव्हा ते सोडून बेळगावला आलो त्याच्यानंतर ते जरा रोबोटिक्स म्हणजे काय अप्रत्यक्षरित्या केलं जातं का ते? रोबोटिक म्हणजे रोबोटिक आर्म्स असतात. पेशंट राहिलेलं असते तिथे एक पेशंट जवळ नसतं. आम्ही नसतो. आम्ही ते बाजूला ते कन्सोल म्हणून नसते. कन्सोलमध्ये ते बघत असतो आणि ते कॅमेरा असते. कॅमेरामधनं आपल्याला दिसते. आणि रोबोटिक आर्म्स जे असतात ते पेशंट ते छातीमध्ये गेलेले असतात आणि त्याला आहे ना आपण फोरसेप्स नाहीतर सीझर्स आणि निडल होल्डर हे सगळे त्याला आर्म्ड असतात. सो आपण ते स्टिक असते जॉयस्टिक ते जसं करतो ना तसं ते स्टिच घेते ते हे करते. आपण दुसरीकडे बसून करत असतो. पण टेक्नॉलॉजीमध्ये ते कॅमेराचं व्हिज्युअलायझेशन एवढं चांगलं असते ना की तुम्ही स्पष्ट प्रकारे आणि मॅग्निफाईड असते ते बघून करू शकता. चांगलं असते ते. म्हणजे ऑपरेशन तुम्हीच करत असता फक्त माध्यम असतं रोबोटिक्स. होय. रोबोटिक्सचा आर्म आम्ही मूव करत असतो. अच्छा. कारण काय असते इन्सिजन एकदम बारीक असते. हात जात नाही त्यात. सो नुसतं म्हणजे त्यात हात थरथरणे वगैरे हा प्रकार येणार नाही. सर तुम्ही जसं म्हटलं की एन्जिओप्लास्टी जी बाहेरून आहे सो त्यासाठी कुठले व्यायाम आहेत? म्हणजे समजा आता आपल्याला हार्ट अटॅक येऊन गेला आहे त्यानंतर कुठले सौम्य प्रकारचे व्यायाम आपण करू शकतो किंवा रेग्युलर जे आपले एक्सरसाइज आहेत ते करू शकतो? नॉर्मली एन्जिओप्लास्टी झाल्यानंतर वी ॲडवाईज दॅम रेग्युलर वॉकिंग ॲटलिस्ट अराउंड 3 to 4 kilometers. हेवी एक्सरसाइज करायचं नाही. कार्डिओ एक्सरसाइज चालते. जिमला गेलं तर पण ही कॅन डू ट्रेडमिल, सायकलिंग, क्रॉस पेडलिंग. वेट नॉर्मली वी डोंट ॲडवाईज 10 kgचं वर 15 kgचं वर जायचं नाही. बट बेस्ट पार्ट इज रेग्युलर वॉक. ओके. मिनिमम 45 minutes मॉर्निंग वॉक. ब्रिस्क वॉक ऑल्सो ही कॅन गो. एनिवन एन्जिओप्लास्टी झाले बायपास झाले वॉकिंगला आम्ही ॲडवाईज करते 45 minutes डेली वॉकिंग इज इम्पॉर्टंट. अदर दॅन दॅट मेडिटेशन योगा ते करायला लागणारच. बिकॉज एन्जिओप्लास्टी झाले माझं ब्लॉक काढले म्हणून ते असंच बसायचं नाही. ही शुड बी स्ट्रिक्ट इन डाएट. ही हॅज टू अवॉइड ऑइली फूड. सॉल्ट थोडं कमी ठेवायला पाहिजे आणि स्ट्रेस घ्यायचं नाही. दीज आर ऑल इम्पॉर्टंट थिंग्स. नाहीतर आणि परत ब्लॉक यायचे चान्सेस आहेत. तुम्ही स्टंट काढले बायपास केले परत ब्लॉक यायचे चान्सेस आहेत इफ इट डझंट टेक मेडिसिन ऑल्सो इम्पॉर्टंट. आमच्यामध्ये काय असते स्टेंट मी घालते नाही. इट इज कॉल्ड ड्रग एल्युटिंग स्टेंट. त्याच्यामध्ये ड्रग रिलीज होते आणि त्या ड्रग एल्युटिंग स्टेंटमध्ये जर करतात ते ब्लड थिनर रक्त पातळ ठेवायचं गोळी काय असते ते बंद केलं तर स्टंट बंदच होते ब्लॉक होते. अच्छा. त्याच्यासाठी मेडिसिन इज व्हेरी इम्पॉर्टंट. ब्लड थिनर कोलेस्ट्रॉल मेडिसिन ते बीपीचं टॅबलेट शुगर टॅबलेट आम्ही काय प्रिस्क्राईब करते नाही ते रेग्युलर घ्यायला पाहिजे. ते एक लोक काय करते ना मला एन्जिओप्लास्टी झाले बायपास ब्लॉक क्लिअर झालं बस ते सगळं बंद करून हे ते असं करायचं नाही. सो दॅट्स वाय माझं पेशंटला सगळ्याला ॲडवाईस काय करतो मी तुमचं रेग्युलर तुमचं बर्थडे डेटमध्ये तुमचं कोलेस्ट्रॉल सगळ्याला नॉट फॉर ओनली पीपल एन्जिओप्लास्टी झालं बायपास नाही सगळ्याला युअर बर्थडे टाईमला शुगर कोलेस्ट्रॉल ECG आणि एको हे 4 इन्व्हेस्टिगेशन रेग्युलर तुम्ही करून घ्यायला पाहिजे टू प्रिव्हेंट हार्ट अटॅक. पहिला हार्ट अटॅक समजा येऊन गेला त्यानंतर त्या माणसाचं हार्ट कसं काम करतं? ते कसं असते की देवाने जे हार्ट दिलेलं आहे नॉर्मली सगळे ऑर्गन्स जे म्हणतो आपण त्यांना एकच रक्तवाहिनीचं सप्लाय असते. ब्रेनला 2 असतात. हार्टला 3 असतात. सो हार्ट म्हणजे एक ब्लॉक झालं तरीसुद्धा 2 काम करत असतात. म्हणून एकदा कसं असते की हार्ट अटॅक आला आहे म्हणजे ते रक्तपुरवठा जे असते हृदयाचे जे मसल असते त्याला रक्तपुरवठा कमी झालेलं असते बंद झालेलं असते. ते बंद झाल्यामुळे त्याला ना रक्त मिळत नाही. आणि जर का तुम्ही ते ब्लॉक काढला तुम्ही म्हणजे एन्जिओप्लास्टी करून लवकर पेशंट 6 तासाच्या आत जाऊन आपण काढलं तर ते डॅमेज परमनंट होत नाही. तुम्ही
काढला नाही आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केला, 1 दिवसानंतर 2 दिवसानंतर गेलं तर ते परमनंट डॅमेज होऊन जाते. परमनंट डॅमेज झालं तर ते भाग आहे ना हृदयाचे ते काम करत नाही. हृदयाचं काम काय, पंपिंग करायला. सो ते भाग ज्या भागाला ते रक्तवाहिनी जे ब्लॉक झालं आहे ते सप्लाय करते, ते भाग काम करत नाही तर मग ते हृदयाची क्षमता जी असते ते कमी होते. कमी झालं की नाही मग त्यांना धाप यायचं, हे सगळं सुरू होते. एकदा डॅमेज झालं तर परत येत नाही. म्हणून काय करायचं असेल ना, तुमचं बायपास करायचं असेल, अँजिओप्लास्टी करायचं असेल, हृदयाचं काय पण ट्रीटमेंट असेल ना, डॅमेज व्हायचं केलं तर तुमचं हार्टचं फंक्शन जपून राहते. लेट केलं तर ते हार्टचं फंक्शन जाते आणि पुन्हा येत नाही. सो त्याच्यासाठी तुम्ही ते करायचं गरजेचं असते की डॅमेज व्हायचं आत ट्रीटमेंट घ्यायचं गरजेचं असतं. आम्हाला सर शाळेत सांगितलं होतं की माणसाचं जे काळीज असतं ते आपल्या मुठी एवढं असतं म्हणजे. होय, बरोबर असते. एवढं? पण जेव्हा रोग होते ना तेव्हा 2 मुठी बरोबर एवढं होते, मोठं होते. अच्छा, म्हणजे आपल्या मुठी एवढं हे हृदय हां, असतं, एवढं पण ते जेव्हा त्याला विकार होतो तेव्हा मोठं होतं. दुप्पट वाढतं. हां, म्हणजे हार्टचं फंक्शन जेव्हा कमी होत जाते तेव्हा हार्ट मोठं होतं. आपण सांगतो की आपलं भाषामध्ये ह्याचा तो उदार असेल तर आपण सांगतो ह्याचा हार्ट ह्याचं हृदय मोठं आहे, पण मेडिकली हृदय मोठं चांगलं नाही. अच्छा, मेडिकली हृदय चांगलं मोठं नाही. आपण म्हणतो की मोठ्या मनाचं आहे, हां. मोठ्या काळजाचं आहे, हां. पण मोठ्या काळजाचा हा माणूस हृदयाने अशक्त आहे असं हां. डॉक्टरांच्या मते म्हणतायत ते. सो जे आपलं काळीज असतं ते मोठं होतं आजार झाल्यानंतर. हार्ट अटॅक आल्यानंतर मोठं होतं. हो, ते भाग काम करत नाही ना, सो ते हार्ट मोठं अटॅक होतं. आल्यानंतर पण मोठं होतं. डॅमेज झालं तर मोठं होते. आणि आपण कार्डिओमायोपॅथी म्हणतो ना, डायलेटेड, म्हणजे ते जे लोक त्यांचे हार्टचं फंक्शन 20%, 15% असं झालेलं असते ना, त्यांचं हार्ट एकदम मोठंच असते. अच्छा. सो म्हणून आपण एक्सरेमध्ये पण दिसते आपल्याला हार्ट मोठं आहे म्हटलं की त्यांना प्रॉब्लेम जास्त आहे. प्रॉब्लेम जास्त. आता समजा हार्ट अटॅक येऊन गेला आहे तर नेक्स्ट मग त्याचं हार्ट किती काळ टिकू शकेल किंवा असं काही आहे का, असं त्याची काय? आपण एक्सपायरी वगैरे असं काही नाही. ते हे काय असं प्रॉब्लेम नसते की बाबा ते कितीतरी पेशंट येऊन आम्हाला विचारतात की आपण एक्सटेंड घातलं, आपण बायपास केलं तर आमचं किती आयुष्य आहे, किती वाढलं आहे, काय आहे, असं काय नसते. शेवटी काय असते की तुम्ही जेवढं तुमचं शरीराचं आणि तुमचं हृदयाचं काळजी घेता तितकं तुमचं आयु वाढते. अच्छा. आणि तेवढंच नाही, ज्यांना हार्ट अटॅक नाही झाला आहे, ज्यांना हार्ट अटॅक बायपास नाही झालं, ज्यांचा स्टेंट नाही केलं आहे, त्या लोकांचं आयुष्य किती आहे कसं कळणार. तर त्याला काय संबंध नसते ते. पण काळजी घेत राहायचं आणि तुम्ही जेवढं काळजी घेता एवढंच काय, सगळ्यात मुख्य म्हणजे तुम्हाला हार्ट आहे हे लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. आपण विसरतो की आपल्याला हृदय आहे. ज्यापर्यंत अटॅक येत नाही त्यापर्यंत आपण विसरून जातो की आपल्याला हृदय नाही आहे. सो म्हणून हृदय आहे म्हणून जाणीव ठेवलं तर तुम्ही सगळं त्याचं प्रिकॉशन घेऊ शकता. सर, आता तुम्ही एन्जिओप्लास्टीमध्ये माहीर आहात. तुम्ही बाहेरून काळजाची काळजी कशी घ्यायची हे तुम्हाला खूप जास्त माहिती आहे. तर आपली ही जीवनशैली जी आहे आताची तरुण पिढीची म्हणा किंवा प्रौढांची, तर ती कशी असली पाहिजे? मुख्यतः आम्ही गोव्यात राहतो म्हणजे इथे मिठाचं प्रमाण जास्त आम्हाला खाण्यापिण्यामध्ये आढळतं. कुठलीही जीवनशैली म्हणजे काय, आपलं डेली हॅबिट्स. आपण सकाळ उठून संध्याकाळपर्यंत आपण काय काम करतो आणि दररोज तेच काम जे करत असतो तेच जीवनशैली असते. सो तुम्हाला हॅबिट्स, नवीन हॅबिट्स, जे तुम्हाला हृदयाला आणि तुमच्या शरीराला चांगलं आहे ते आपल्याला ॲडॉप्ट करायला लागतात. म्हणजे कसं की जसं डॉक्टर प्रभू सांगत होते की चांगली झोप इम्पॉर्टंट आहे सगळ्यात. हृदय तुम्हाला विकार टाळायचं असेल तर 6 ते 8 तास कंप्लीट झोप चांगली असते. नंतर सकाळी उठून थोडं व्यायाम 1 तास स्वतःसाठी काढायचं इम्पॉर्टंट आहे. आणि जेव्हा तुम्ही जे आहार करता त्या आहारमध्ये गोड जे असते ते सगळ्यात कमी करायचं. गोड जे जास्त खातात त्यांना हृदयविकारचे चान्सेस जास्ती असतात. आणि
म्हणजे जे लोक फार खातात त्यांना पण हृदयविकार होतो. असं लिमिटेड जेवण करायला पाहिजे आणि कीप ॲक्टिव्ह राहायला पाहिजे. चालायचं तुम्हाला आम्ही तर असं सांगतो की तुम्हाला बसायचं तुम्हाला आवडत असेल तर उभं राहा, उभं राहायचं आवडत असेल तर चालायचं आवडत असेल तर धावा, पळायला सुरू करा. पण तुम्ही कधी पण ॲक्टिव्ह राहा, असं उगाच एकाकडे बसून राहू नका. आता तर सांगतात की तुम्ही एकाकडे बसून राहिलं, आता तर सगळे कम्प्युटरवर काम करतात, सगळे कुठे पण ना 8-8 तास एका जागेला बसतात. ते ना स्मोकिंगपेक्षा वर्स्ट ते. अच्छा. हां, तुम्ही सिगरेट ओढता, आपण सांगतो की स्मोकिंग सगळ्यात वर्स्ट आहे, त्याच्यापेक्षा वर्स्ट हे परिस्थिती. म्हणून हे जे असते की नाही हे जीवनशैलीमध्ये तुम्ही घालायला पाहिजे. आता तुम्हाला काहीतरी आणायचं घ्यायचं तो स्कूटर घेऊन जायची गरज नाही. सर मुख्यतः समजा हृदयाचा आजार असेल तर मुख्यतः कोणता असा त्यांच्यासाठी आहार योग्य असेल की ते खाल्ल्यानंतर त्यांचं हृदय चांगल्या प्रमाणात ठीक राहू शकतं? मी तुम्हाला एक सिंपल गोष्ट सांगतो. म्हणजे आपण जे आपला आहार आहे लोकल आहार ते आपण खात राहिलं तर आपल्याला काही होणार नाही. अच्छा. पण आपण जेव्हा बाहेरचे जे लोक खातात ते आपण अडॉप्ट करायला लागलं, जास्त करायला लागलं तर आपल्याला प्रॉब्लेम म्हणजे जंकी फूड, पिझ्झा वगैरे, हां, जंक फूड, त्यात सगळे कार्बोहायड्रेट्स जास्त असतात. कसं असतं की तुम्ही गोड कमी करायला पाहिजे आणि भाजीपाले जास्त खायला पाहिजे. हे जे करतात ना त्यांना हृदयाचे रोग यायचं कमी असतं प्रमाणात. म्हणजे लोकल खाण म्हणजे समजा आपण गोवेकर समजा गोव्यात राहतो तर आम्ही मच्छी खाल्ली तर चांगलं. आपल्या लोकल फूड इज द बेस्ट फूड. फिश इज सपोज टू बी गुड फॉर हार्ट. फिश ऑइल. आणि जे व्हेजिटेरियन्स असतील त्यांच्यासाठी व्हेजिटेरियन ऑल व्हेजिटेबल्स, सॅलड्स, व्हेजिटेबल, सगळं व्हेजिटेबल खावा. ऑल असं कुठलेही पदार्थ वाईट नाही आहे पण लिमिटेडमध्ये पाहिजे. आता जे तुम्ही प्रोसेस्ड फूड म्हणतो आपण, जे आहार पॅकेटमध्ये येते ते सगळे प्रोसेस्ड फूड असतात, ते सगळं चांगलं नाही. आणि जे फ्राईड असतात म्हणजे तळलेलं असते आणि तेच तेल जे असते तेच यूज करतात, दॅट इज नॉट. त्याने ना त्रास जास्ती होऊ शकते. म्हणून बाहेर खायचं असेल तरीसुद्धा तुम्ही जेवढं तुम्ही पालेभाजी आणि लोकल जेवढं तुम्ही करू शकता तेवढं तुम्ही स्वस्थ राहू शकता. सर तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात. गोमंतक टी व्हीच्या द्वारे पूर्ण गोमंतक वासियांना तुम्ही महत्त्वाच्या खूप सूचना दिल्यात की आपलं आरोग्य, आपलं हार्ट, आपलं हृदय कसं नीट राहावं, त्याची काळजी आपण कशी घ्यावी. त्यासाठी गोमंतक टी व्ही सतत आपल्यासाठी असे स्पेशल एपिसोड घेऊन येत असतात जेणेकरून तुम्हाला तज्ज्ञ त्याची माहिती देतात आणि असे वेगवेगळे कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण गोवेकरांना असे जागृत करत असतो, खूप माहिती देत असतो. त्यासाठी तुम्ही असेच आमच्या एपिसोडना असाच प्रतिसाद देत राहा आणि बघत राहा गोमंतक टी व्ही.